हे मेलं ह्यो बघा पडलो घाटीवर पडताना तो जर कॅमेरा माझ्या हातात असतो तर दाखवणारच होतं तुमका कसं पडलं. अरे वत आयती लागणार नाही बरा होणारा तरी पण लाव अरे बाबा लाव काय तुका बाबा तेवढं भाग सुचलं तो सुचतो ना म्हणजे मुंबईवाला त्यामुळे पटकन सुटणार त्याचे. तुम्ही आधी खालास का त्यांना आवडणार नाही त्या म्हणती ना किरमट म्हणते काहीच आता करून दिले ना म्हणती पास्ता या ही गोष्ट अशी आहे ती सगळ्यांकडे आवडणारी नसते. नाही हा. मी मागच्या वेळी केलंय रे किरमट झाला आता म्हणून मी तुका विचारतो. आवडला कोणी दूध घातल्याने आणि शेण करून मी खाल्लोय बरा मस्त आम्ही असं कधी खाल्लेलं नाही ना ते म्हणूनच त्या कळत नाही त्यामुळे. तू गोव्यात येऊन काय खाणार म्हणजे गोव्यात वेगवेगळा खाऊचा म्हणजे थंय पिटी भात नाही मिळणारा मग काय काय भेटणार वेगवेगळे त्यांचे पदार्थ ऑक्टोबसली ऑक्टोपसनी हा नको नको माका चला भारी चाललंय तुझं हे तिकट बिकट. मग आता आता टाकणं मिळणार लाग मी खाते आंबोना टाकलेली मोकळा झाले मी खालायच नाही काय आता आता आंबोळ्यात टाकलं तू हाताचा ना मग बाबून घेऊन बापू काय नाही रे बा तो केक जाऊन पास्ता कोण म्हणत नाव पण तुम्ही खाल्लाच नाही ना पण दिसत वेगळं नाही खातो का पास्ता म्हणतो नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडी अवकर आणि पुढे चालले आहेत आपले मुकेश घाडी. आपले खूप खूप स्वागत करतो. डोरा चुकवणारे हां डोरांच्या शोधात सारखे असणारे मुकेश घाडी. तर आता मागेचा बघताच पुणग्याची घाटी पुणग्याचो गड चढता वर. तर आता ह्यो गड चढावर जाऊचा कारण बाबल्याचो पाडो पुन्हा एकदा गायब झालेलो त्याच्या शोधात चालला. ह्यो गड चढाचा म्हणजे भारीच काम हा. पुणग्याचो गड. चल आता फायनली पोचलो आम्ही सड्यावर. असा चालत पण असं हे असं किती लांब जायचा नाही तर मी पोचन दोन्ही येता ग तू हयच हयच राहशी चालत. ओके कॅमेऱ्यात नाही गमणार रे. बाबल्याची ढोरा ना सारखी खई ना खई जातच आणि बाबल्याक कामाक लावतात. छंद झालेलो आता त्याचं. तो अजून तो शोधता जा त्याचा त्या ह्याचा आवाज येत नाही हा घुंगराचो. त्याच्या घंटेचा आवाज येत नाही हा. त्यांची कायमची जागा करती ह्या आवडता त्यांका लागतं मग हयच सोडायचं त्यांका. पाऊस लोक तकडे जातात ते डोंबऱ्याच्या घाटात असं पण पण जो दिवस जाता यांच्या मागे पण फायदो काय मग आता क्रेडिट कार्डवर म्हशी तीन घेऊ शकते ना 3-4 बघूचा लागत. क्रेडिट कार्डवर म्हशी मिळतात का बघू. आता घेऊन जातो की त्यांका जाऊया चल तो पण पुढे जाऊया. तर मित्रांनो आता जरा सड्यावर फिरत होतो आणि आता आपल्या पाड्याला घेऊन चाललो आहे खाली. नाना पण आले आहेत. वाईट हो
हा लागला की नाही ना? सालपट निघाला पायाचा. जबरदस्त पडाक झालेला घाटीवर ना. हे बघा. हा हे मेलं ह्यो बघा पडलो घाटीवर पडताना. तो जर कॅमेरा माझ्या हातात असतो तर दाखवणारच होतं तुमका कसं पडलं. आणि ही बघ हळद लावल्यान पण. अरे अरे घापकन होत ना अशी. अरे हातात धरणी चेप आहे. आम तरी भाई भाई काय जमता आता मला कळतं. आम्ही ऑस्कर करता हळद वेळ लावता त्याची काय हालत होते. मी आपला चेपतोय ते का लाव मध्ये का चेप. बाबा अरे वत ती लागणार नाही. या बरा होणारा तरी पण लाव. अरे बाबा लाव काय तुका बाबा. बरा होणारा लाव चेप चेप मोठ्यान चेप काय चेप. हे बघा ह्यो पडलो घाटी. एक बघशा ना सीन याचो एक नंबर. म्हणजे धोन पडला धमाकन. लागला तेव्हा वाटलं नाही एवढा लागलेला. आता कळता तेवढं बाग तुझं. तो सुचतो म्हणजे मुंबईवाला त्यामुळे पटकन सुटणार त्याच्या. कसे आहे अरे सुचलो ना. तर नमस्कार मित्रांनो, कशा सगळे मस्त मजेत ना. तर आत्ता संध्याकाळचे 8 वाजतील आणि आत्ता सो टाइमपास चाललो. इकडे गौरव वगैरे अभ्यास करतात. कसलो अभ्यास करतो. अरे मग फिरा घेतला की ना. कधी डबो दाखवलंय ना. हा मागाशी डबो दाखवलंय. डबो दाखवलं. कसलो रे डबो. प्लॅस्टिकचो आणि कसलो. प्लॅस्टिकचो काय करूचो. पैशाचो हो. पैसे ते घ्या. येणारच ना गोव्यात. मग अभ्यास किती दिले नाही गुरुजींनी. इंग्लिश लेखन आणि मराठी लेखन आणि गणित एवढाच. लेखनच असता बाकी काय ना. कधी कधी प्रश्न देतात धड्याचे. तुझे पाठ झालेत की काय प्रश्न. माझा काय सोडवतं काय आहे इथं. संख्या देतं का की लिहून. संख्या लिहितं. कसले संख्या लिहितं. एवढे आऊस काही जेवण करता की. ही व एकोळ्याची पाना मस्त. ही व मेजून ठेवता रे. मग आता भजी काढ. कसली तांदळाच्या पिठात काढणार की चण्याच्या. तांदळाच्या पिठात कुरकुरीत होते लई. बघा एकोळ्याची पानं आणले ना. भजी काय करीत नाही काय नाही ना. होय ना. इकडे मोठा रेसिपी आहे आणि विनूकडे पास्ता बनवता. रे इलय कोणाचो. आवशीचो. ती एकोळ्याची पानं मस्त. एकोळ्याची पानं दाखवलं बघा. भजी करूची. आकाराची भजी करूची होत आता एकोळ्याच्या पानाची. पास्ता काय फुगत घातलं की भिजत घातलं. या होता अला आंबवनाच्या टोपात टाकतोस तर 5 मिनिटात भिजलो असतो फुगलो असतो. येऊ रे नाही करणार. काय किरमट म्हणजे ते बरंच बोलतील. विनू तो काय याच येतात की काय. किरमट करतल किरमट. हे यो मसालो पुष्पान दडून ठेवलेले. बघा यो मसालो त्या दिवशी पुणग्याकडे होता. तो पुष्पा देत नव्हता. पुणग्याने शेवटी दिल्या. डॅम्बीचा पुष्पा वाटतं तेवढा नाही. एक दिवस काय ना देत नव्हता. तुम्ही आधी खालास का. त्यांना आवडणार नाही. त्या म्हणती ना किरमट म्हणते काहीच आता करून दिल्या ना म्हणती. पास्ता ही गोष्ट अशी आहे ती सगळ्यांकडे आवडणारी नाही. मी मागच्या वेळी केलंय रे किरमट झाला आता म्हणून मी तुका विचारतो. तुम्ही काय केलं असतं मला माहित आहे. आता बघूया कसं केलं असतं. चव बघली गेला. तो मसाला नव्हतो. पुण्या ती हरवला आता बघा खायचा. पुण्या काय दुपारपासून आणि कोणच उचलत नाही. पुष्पाचा फोन लागत नाही. पुष्पा रेंज मध्ये नाही. आणि पुण्या जाग्यावर पुण्या उचलत नाही. पुष्पक फोन लावलास की माका काय माहिती म्हणून विचार झाला. हा तुमका बोलवलेला होता पुण्यान. काय बोलला तर सकाळी गेले नाना. आता बोलू. हे आवशिक शिकवतं की का अभ्यास की तुका शिकवता आवसा.
मीच करतोय जाता मग पीठ मळता कशी ते बघत. होय सरांनी सांगितले ना एकदम मम्मीच्या पुढ्यात बघा आणि भाकरी वाटते कशी बघा. म्हणजे तुमका दररोज वाजूक सांगलेले हो. नाही बघून सांगितलेले होय सरांनी. बघ भाकरीच भाजताना बघ जेव्हा झाला चालू हा. तू अभ्यास कर. अभ्यासच करते आता एकच गणित ठेवला मग जाणार आहे. होय तुमच्याकडे आणि होय बापूस काही गेलो. काय रे गौरे पास्ता चालू काय बघू गेलं की पास्ता खाल्ला नाही ना. पास्ता खाल्लं कधी मुंबईत गेलेस तो पास्ता खाल्ला की नाही. अरे नंदन का मग भारी आवडतं पास्ता बिस्ता हो. लॉलीपॉप बिलीपॉप चेपटावलाय मुंबई. त्याचा बाबा खाण्याचं काम टाटा अभ्यासाचा नाही हा. गौरवचा बाबा अभ्यासाचं काम दांडी आहे होय ना. नंदने तर सगळा काय अरे तुझ्या आज आमका वाटतं गेला पुणग्याकडे. तुझे किती लागत पाडे आहेत? 15 एवढे पाटील पाटील रे 15चे पाडे ते काय विचार तुझे किती लागत ते विचार. काहीच रे. मामा चल बाबा किती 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 हे वाढ तरी माणसं वाया दिली. काकी अमेरिके काका खाणार. माहित नाही माका. अरे विचार तसा. ज्याका हवे त्याका खाऊन देत. अरे पण तसे या देव. कोण कंटाळणार आहे ते खाणार नाही. कातोले. ओ काका ओ काका तुम्ही खाणार आहे. ओ नाना तुम्ही काय आता तुमका आधी खाल्लेलं नाही तुमका नाव सांगून कळणार काय. मग असं बोला ना. काकी काकी नाही खाणार. 1 2 3 4 6 तरी लागतील अजून एक लागत. पास्ता रेडी आहे. व्हायच तो कारण की ही कोण खाणारी नाही टेस्टिंग साठी येतो. बुका पाकिट हा. नाही तर मी एवढा हे एकटा खाणार आहे. एकटो खाता तू. पण यांचं कोणाला आवडत म्हणजे पहिल्यांदाच खाणार आहे म्हणून ते तसं आहे. काय काय बनवू घेता मॅगी इप्पी मॅगी आणि आज अरे बा. एवढाच अंड्याचे सगळे पदार्थ येतात. तुमचं काय नाही ते वाजलो नको ते मग वाजता. माझी वाटी लिखायची ती मग चमचो अंड्याचे पदार्थ होय सांग ते अंड्याचे आमका नको बरोबर यात तर. होय ना गौरे अंड्याचे आमका नको ना. ए काकी काय गेली रे काकी. काकी कॉलेज मोबाईल दार लावून पास्ता नको का विचार. नको का विचारा पास्ता नको का. हॅलो. अरे बाबा इथे नव्हते तू फोन करत होता. अगं बाबा 100 कॉल झाले 100 कॉल. होय होय. मग सायलेंट होता मी इथे नव्हते आता आले. तू इथे नव्हते आम्ही इथे होतो पण तुला तिथे कॅमेरा दाखवायला आणायचं होतं. नाही म्हणजे कॅमेरा दाखवूच होतो तुका. तू कोथंबीर आणलीस काय? कोथंबीर नव्हती दुकानात कोथंबीर. हा विचार काकांका. ये पास्ता खाऊ घे. हो आताशीच आली आहे रे. मग आताशीच आम्ही बनवली आहे रे. चालेल. हा तुझा फोन लागत नाही दुसऱ्या फोनवरून लावते. या फोन का झाडवरला. हा कटच झालं. तू मेलच रे. नानांका नको की असे काय बघतात ते. पण तुमच्या चवीच्या बाहेर आता त्यामुळे त्याप्रमाणे ती चव लक्षात घेऊ नका. तो बाहेरचा पदार्थ पास्ता वेगळ्या देशातला होतो. हा त्याप्रमाणे नाही तर तुम्ही म्हणशाल बरोबर नाही. भारिया. काय काकी आवडलो. आवडलो त्या दिवशी केल्या ना रे बघवत नाही ती असे. नानांका तिखट होणार बा. हा तेवढं खावा मग तुमका चव कळत. तो पण नाही का तुमका आवडणार नाही आलो तरी पण आवडलो बघ. नवीन वापरा राहून खावा. पुण्याच्या घराकडे आवडतं. पुणग्याच्या घराकडे पुणग्याकडे गेलो बरा. तुका कसा वाटला. आवडला. यांनी केलं झाला आवडला मला. कोणी दूध घातल्याने आणि शेण करून ठेवलं काय खात बाबल्यान बाबूल्या. मला नाही आवडलं. ठेवलं नाही माझ्या. हे तुला आवडलं चांगलं आहे. हा बाकीचे काय याचा घ्या का विचारून फायदा नाही. ते नदी तकडे जाऊया. खय रे कोण काय हो हे तुका दिल काय झालं खाल्लं नाही.
काय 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 जिबेकच मग तो बाहेरचं का मला ते काय विचारलंय देताना तू बाहेरचा खाणार आहेस काय मी खाल्लोय बरं बरा मस्त मस्त आम्ही असं कधी खाल्लेलं नाही ना ते म्हणूनच त्या कळत नाही त्यामुळे तू गोव्यात येऊन काय खाणार म्हणजे गोव्यात वेगवेगळा खाऊचा म्हणजे थंय पिटी भात नाही मिळणारा मग मग काय काय भेटणार वेगवेगळे त्यांचे पदार्थ ऑक्टोपसनी हा नको माका मग तू गोव्यात येणार मग काय खाणार तू? मासे काय मासे त्यांचे पण त्यांच्या पद्धतीने असणार ते. चालला. चालात हा मग बघ काय तर डबो खायचो तुझो दाखव तो हा एवढं डबो घेऊन येणार ना पुरती ना तेवढे हा चालत मग बाबल्या नाही माझ्याकडे कॅमेरा दिला नाही या बरा त्याच्यावर तिखट शेव खाता वाटता तो बरोबर नाही हा बरोबर असं काय कधी असं आम्ही कंपल्सरी नाही पण सगळ्यांका आवडतं असं कधी खाल्लेलं नाही ना त्यामुळे हा. कळत आमचं तेवढा वाटत आमच्या घरात कोण मी आणि आई बाकी कोण नाही भावना पण नाही खात हा माशाचे भाजलेले तुकडे वयत ते माका बाबा येत नाही तू आता भाजशील तर तुझं चला भारी चाललंय तुझं हे तिखट बिकट मग आता असा चकडा बिकनाच मी खाते हा भारी झाला अशा प्रकारे पास्ता मस्त आलेला आहे खाऊन झालेलं आहे काय पास्ता पास्ता म्हणजे तुम्ही खाल्लेला तेव्हा मग तुमचं कसं माहिती मसाले नव्हते फक्त 2-3 काय आहे आंबोना टाकलेली मोकळा झाले मी खालायच नाही काय आता आंबोळात टाकलं तू हाताचा नाही मग बाबून घेऊन बापू काय नाही रे बा तो केक जाऊन मग डायरेक्ट आंबोळात टाकलं आंबोना भारी होतं. टाकले आंबोना पेक पण तुम्ही खाल्लाच नाही ना पण असा पण होता कुरकुरा सरळ दोन बाबा तू तयारी कर आपल्या जाऊचा 2 महिन्यात गोव्यात व्हिडिओ बघणारी म्हणतील हे रोजच गोव्यात जातात आज कधी जाणार काय माहिती पण यंदा जाऊचा वर्गात तो पहिला नंबर आहे पहिला नंबर म्हणतो तुझो की तू हा तुझ्या बुद्धिमत्तेनुसार जो पहिला नंबर वाटता मला म्हणून विचारलं शाळेत बुद्धी नाही चालत पण ती हेच चलता हेच होती होय ना त्याचं वाजवण्याचा काय खै कित्ता कधीला बंद केलाय तेवढंच आय खोळ्या काय वाजवत होतस अर्धवट सोडलं आय तुमचा सांगणार का बघ अशीच चालू होता हा. असा बोलतो त्याच्या एकदम वेगळा जरा ह्या दिसतात पण याच्यात बघू आता कम्प्युटरमध्ये बघितल्याशिवाय करणार नाही हा. एक व्हिडिओ हे कर ना तो घे ना काय एक व्हिडिओ असंच करणी ह्या कर आता उद्याच करूया काय आता समोर पण हा असं समोर घेतलंस की समोर रेव तकडे होणारे सोने या घरची झाली आता